नमस्कार, महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी ऋतुजा. चला तर मग पाहूयात काही ठळक घडामोडी. सांगली जिल्ह्यात कोरोना रुग्णसंख्येत मोठ्या प्रमाणात वाढ होत असल्याने आजपासून म्हणजे 11 सप्टेंबर 2020 पासून 10 दिवसाचा जनता कर्फ्यू सुरू झाला आहे. हा जनता कर्फ्यू पाळण्याचे आवाहन जिल्हाधिकारी अभिजित चौधरी यांनी केले होते. मात्र या जनता कर्फ्यूला व्यापारी संघटनांनी विरोध केला आहे. जनता कर्फ्यू करून काही उपयोग नाही असं मत व्यापाऱ्यांचं आहे. मिरज आणि सांगलीमध्ये जनता कर्फ्यूला कमी प्रमाणात प्रतिसाद मिळाला असून सांगली आणि मिरज शहरात व्यापाऱ्यांनी आपले दुकान उघडले आहेत, तर लोक रस्त्यावर आले असून रस्त्यावर लोकांची गर्दी दिसू लागली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी जनता कर्फ्यू पाळा असे सर्व व्यापारी व नागरिकांना आवाहन केले होते. व्यापारी संघटनेनं जनता कर्फ्यूला विरोध दर्शवलेला आहे. सोशल डिस्टन्सिंगचे नाम रस्त्यावरती पाळले जात नाहीत, त्यामुळं आमचा जनता कर्फ्यूला विरोध आहे. त्यामुळं आम्ही व्यापारी संघटनेनी सर्व दुकाने सोशल डिस्टन्सिंगचे नाम पाळून दुकानं चालू केलेली आहेत. सोशल डिस्टन्सिंगचे नाम पाळले जात नाहीत रोडवरती, त्यासाठी कडक लॉकडाऊन करून बंद पाळावा, नाही तर जनता कर्फ्यूला त्याचा काही अर्थ राहणार नाही. जनता कर्फ्यूला आम्ही विरोध केलेला आहे. तरी सध्या कोरोनाचे रुग्ण अति जास्ती प्रमाणात सापडत असून देखील काय त्यावरती उपाययोजना करणे गरजेचं आहे. त्यासाठी कडक लॉकडाऊन होणं गरजेचं आहे.